मंगळारा गोंय विठ्ठलमय झाला. आला रे हरी आला हरी आला असे म्हणत आणि विठुरायाचो जय जयकार करत गोंयच्या वारकऱ्यांनी खांद्यार बावटे घेऊन आणि ताळात चिपयो वाजत वारयेक आरंभ केला. काणकोण केपेच्या वारकऱ्यांनी आडपळ येऊन विठ्ठल रखमाईचे दर्शन घेतले. जाल्यार कोंबा मडगांवच्या विठ्ठल मंदिरात विठोबा रखमाईचो गजर गाजलो. संत भेसवण सर्तीत माणकुल्यांनी वाटोय घेतलो. आषाढी एकादशी गोंया परस खुशीच्या महाराष्ट्रात आध्यात्मिक नदरेन महत्वाची. महाराष्ट्रातल्या खाची कोनशांतल्यान वारकरी चलत पंढरपुरा वतात. पंढरपूरच्या विठ्ठलाक पळोवपाक शेगांवच्यान गजानन महाराज, आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराजाची, देहूच्यान तुकारामाची, त्र्यंबकेश्वराच्यान निवृत्तीनाथाची, पैठणच्यान एकनाथाची आणि उत्तर भारतांतल्यान कबीराची पालखी येता. गोंयच्यान दर वर्स भावीक पंढरपुरा वयतात. पूण अंदू कोरोनाक लागून गोंयांतल्या मंदिरांनीच दर्शनाची तान भागोवची पडली. काणकोण केपेचे वारकरी मंगळारा आडपयच्या विठ्ठल रखमाय मंदिरात पावले. पळयात तो आनंद सुवाळो. यंदा हे 2 वर्षे कोरोनाची महामारीमुळे पंढरपूर वारी अशक्य झाल्यामुळे दुधाची तहान ताकावर भागण्यासाठी आम्ही काणकोण पाळोळे येथून श्री भूमिपुरुष मंदिरातून ही छोटीशी वारीचा हा प्रयत्न केला आहे. आम्ही दिनांक 17 रोजी सकाळी तिथं पूजा आटोपून आम्ही या वारीला प्रस्थान केलं होतं. ही वारी दरमजल करत पाडी, आंबावली, केपे, सावर्डे, अमळाय, तरवळे आणि इथं दुर्बाट आडपई इथं काल दुपारी आम्ही इथं पोचलो. वाटेत आनंद जो हा तो द्विगुणित त्रिगुणित चतुर्गणित झाला होता. इतकी वारी ही अत्यंत सशक्त आणि सफल झाली. वाटेत येताना प्रत्येक भाविकाने आमचे उत्स्फूर्त स्वागत केले आणि आम्हाला भरभरून माया आणि प्रेम दिले. त्याचबरोबर आमच्या भोजनाची, चहा पाण्याची, फराळाची सुद्धा व्यवस्था अत्यंत उत्कृष्टपणे केली. आम्ही एवढे भाग्यशाली आहोत की ह्या कोरोनामुळे जरी ती वारी शक्य नाही झाली पंढरपूरची, तरी त्या वारीचं उद्दिष्ट ह्या वारीवर आम्ही भरून काढलं आहे. जाल्यार मडगांव कोमाचे विठ्ठल मंदिर भक्तिभावात आणि भजन कीर्तनात रंगून गेल्ले. पळयात मडगांवचो भक्ती सुवाळो. आता 2 वर्सां जाली ह्या कोवीड महामारीक लागून अजूनय बी आमचो जी आषाढी एकादशी जी आसा ती मर्यादीत स्वरुपात आमी साजरी करपाची आनी सगळे कोविडाचे जे हें आसा एसओपी सगळे पाळून करतले. तशेंच सकाळी 6 वरांचेर आज देवस्थान तर्फे अभिषेक जालो. ताजे नंतर आतां 12 सप्ताह सुरू जातलो. 12 ते 1 अशें आमचो सप्ताह आसता 24 तास. पण अंदू त्या हेजे कारणाक लागून आमी फक्त 1 तासाचो तो सप्ताह दवरला. परती रातची 9 महाआरती जावन ह्या प्रोग्रामाची सांगता जाता. कांय कडेन संत दर्शनाच्यो तशेंच संतांचे भेसवणीच्यो सर्ती घडोवन हाडल्यो. अशीच एके सर्तीत मयेच्या काव्याबायन संत जनाबाई उभी केली. ताचीच ही एक झलक. गोवा 365 खातीर फोंडेच्यान कृष्णा नायक आणि मडगांवच्यान संदीप तुयेंकार.